For latest news, programs and updates, subscribe to PR News channel and press the bell icon for notification. संत नामदेव महाराजांच्या संजीवन सोहळ्यानिमित्त नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर राबवण्यात आले आहे. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज परिवार आणि संत जनाबाई यांच्या 668 व्या संजीवनी समाधी सोहळ्या प्रित्यर्थ बाळीवेस येथील श्री संत नामदेव विठ्ठल मंदिरामध्ये मोफत नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर श्री नामदेव विठ्ठल मंदिर विश्वस्त मंडळ आयोजित मिश्रीबाई तोष्णीवाल नेत्रपेढीच्या वतीनं प्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश ढवळे, सुनीता तोष्णीवाल आणि अभिराम सराफ हे उपस्थित होते. या कार्यक्रमात अभिराम सराफ यांनी आपलं मत व्यक्त केलं. मोफत सेवा देणं हे मी माझे भाग्य समजतो आणि दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही मला संधी मिळाली, त्यामुळे हे मी माझं भाग्य समजतो, अशी प्रतिक्रिया डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांनी कार्यक्रमामध्ये बोलताना व्यक्त केली. यंदाचं हे शिबिराचं 17वं वर्ष असून यावेळी जवळपास 150 पेक्षा जास्त समाज बांधवांनी या मोफत शिबिराचा लाभ घेतला आहे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक मुक्तेश्वर मुळे यांनी केलं, तर आभार शिवराज नगरकर यांनी मानलं. हे शिबिर यशस्वी करण्याकरता बाळकृष्ण राशिनकर, सुनीता तोष्णीवाल, राजाभाऊ होमकर, शिवराज नगरकर, गोवर्धन निकते, वसंत राशिनकर, गणेश राशिनकर, नागेश राशिनकर, मनोज भस्मे, पद्मा नगरकर, सचिन बारटक्के, वासू सोडाळ, वर्षा कमलापुरे, सोमनाथ चव्हाण यांच्यासोबतच मंदिराचे सर्व पदाधिकारी आणि समाज बांधवांनी परिश्रम घेतले.